हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. काल पण लेक्चर मध्ये सगळ्यांनी मला सांगितलं की मॅडम ट्रान्सपोर्टेशन वर घ्या आणि हिअर इट इज वी आर ॲट डे 12 ट्रान्सपोर्टेशन. ऍक्च्युली तुमच्या सिलेबस मध्ये ट्रान्सपोर्टेशन स्टडीज आणि देर आर द डिफरंट टाइप्स ऑफ ट्रान्सपोर्टेशन सच ॲज ओरिजिन अँड डेस्टिनेशन, ट्रॅफिक व्हॉल्यूम काउंट सर्वे आणि मॉडेल स्प्लिट. एवढं गोष्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे डिस्क्रिप्शन मध्ये तुमच्या सिलेबस मध्ये दिलेली आहे, राईट. आता त्याच्यात कितपत करायचं इज द क्वेश्चन. पण जेव्हा आपण ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम म्हणतो तर दॅट ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम म्हणजे विच आर द डिफरंट मोड्स ऑफ ट्रान्सपोर्टेशन दॅट द पीपल युजेस, राईट. So what are the different types of the transportation? There may be a public transport or a private transport. In a public transport, how many types of transport systems are there? That you have to understand. Monorail, metro rail, bus, these type comes under the transportation system. And at the starting, it is given that transportation survey. So transportation survey मध्ये काय काय कव्हर होतं तर URDPFI guidelines पेज नंबर 263 बघा. You will find here 263 पेज नंबरवर ट्रान्सपोर्टेशन सर्वे आणि हा प्रॉपर एक टेबल करून दिलेला आहे. एक 13 ते 14 सर्वेज आहेत. त्याचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे, व्हॉट इज देअर एक्सपेक्टेड आउटपुट. एक एक करून थोडस सर्वे बद्दल आपण डिटेल बघूया की व्हॉट आर द डिफरंट टाइप्स ऑफ सर्वे. इन्व्हेंटरी सर्वे म्हणजे की त्या रोड मध्ये काय काय बेअर आहे, म्हणजे फ्लायओव्हर आहेत का, पार्किंग फॅसिलिटी आहेत का, कुठे नॉन मोटराइज्ड व्हेकल साठी डेडिकेटेडली काही गिवन आहे का. सो दी इन्व्हेंटरीचा अर्थ होतो की व्हॉट एव्हर दॅट रोड हॅव दॅट फिजिकल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ दॅट सर्वे इज अन एक्सपेक्टेड आउटपुट. नेक्स्ट सर्वे कम्स अप विथ द स्पीड अँड डिले स्टडीज की कोणत्या कारणास्तव म्हणजे डिपेंडिंग अपॉन द स्पीड वी नो द ओरिजिन, म्हणजे जिथून निघाले तो टायमिंग आणि जिथे थांबले आहेत तो टायमिंग. बट इफ त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागतोय तर देर इज डिले. आणि ते डिले म्हणजे फॉर एक्झाम्पल जर आता गुगलमध्ये जर तुम्ही बघितलं की तुम्ही जिथे कुठे स्टार्ट पॉइंट टाकताय तो स्टार्ट पॉइंट आणि एंड पॉइंट ही शोड यू एक्सपेक्टेड टाइम टू रीच इज 3 hours 24 minutes. But if in case you do not reach there at 3 hours 34 minutes, then what will happen? So why the delay happen? It may be because somewhere accidents happen. It may be because some bottleneck points are there. So to find out that reasons, we do the speed and delay studies. In your study, there is classified traffic volume count की कोणत्या वेगवेगळ्या प्रकारचे व्हेकल्स त्या रोडवरनं जातात आणि त्याला टेम्पोरल म्हणा किंवा डिरेक्शन वाईज काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत का. फॉर एक्झाम्पल जर तुम्ही ऑफिस एरियाला बघाल तर मॉर्निंग टाइमला जाणारा रस्ता हा कंजेस्टेड असतो, सो डिरेक्शनल अँड टेम्पोरल, आणि तोही सकाळच्याच टाइमला. इफ यू गो इन द आफ्टरनून तिथे कमी गर्दी असेल. इव्हनिंगला येतानाचा रस्ता जास्त ट्रॅफिक असेल त्याच्यात, बिकॉज इट ऑलवेज डिपेंड्स अपॉन द डिरेक्शन अँड टेम्पो टाइम. सो क्लासिफाईड ट्रॅफिक व्हॉल्यूम तुम्हाला ते दिसतं. नेक्स्ट विच इज व्हेरी इम्पॉर्टंट सर्वे, दॅट इज द ओरिजिन अँड डेस्टिनेशन सर्वे. ओरिजिन आणि डेस्टिनेशन सर्वे मध्ये मात्र तुम्हाला पूर्णतः व्हॉट इज कॉर्डन लाईन, व्हॉट इज स्क्रीन लाईन. फॉर एक्झाम्पल एक इमॅजिनरी लाईन आहे जी आउटरला ऑन अ आउटर बाउंड्री ऑफ द TAZ जर जी आहे, दॅट इमॅजिनरी लाईन इज नोन ॲज द कॉर्डन लाईन. आणि जी स्क्रीन लाईन आहे एखाद्या फिजिकल बाउंड्रीला जेव्हा रोड कट करतं दॅट पॉइंट, म्हणजे असं पॉइंट जमा करून जी इमॅजिनरी लाईन आपण काढतो दॅट इज द स्क्रीन लाईन. हा प्रश्न तुम्हाला एक्झाम मध्ये एक्सपेक्टेड असू शकतो. नेक्स्ट ओरिजिन आणि डेस्टिनेशन म्हणजे कुठून निघाल्यात आणि कुठे पोहोचल्यात. इफ यू ड्रॉ that line, it is known as the desire line. And if the thickness of the desire line increases, the number of it reflects that the number of traffic from there, number of trips increases, so the thickness is increases, which is quite common.
नेक्स्ट इज मोबिलिटी सर्वे, म्हणजे हाऊसहोल्ड सोशो इकॉनॉमिकल कॅरेक्टरिस्टिक्स काय आहे त्या एरियाचा तो दाखवण्यासाठी मोबिलिटी सर्वे करतो. पार्किंग डिमांड, पार्किंग सप्लाय, अशा प्रकारचे सगळे सर्वेस तुम्हाला एकदा गो थ्रू करा. पेज नंबर 263 वर आहेत URDPFI गाईडलाईन्स. नेक्स्ट विल कम अप टू दी मॅडम, खूप लोकांचे प्रश्न होते की आपल्याला ग्रेड सेपरेटर नाहीये तर करायची की नाही. But I will suggest you to everyone just go through once to the grade separator because it is a part and parcel of a transportation system. If you are a planner, which kind of intersections you are going to propose, this should be in practicality it will use. So it may possible that they can ask the question on this part too. So what are the different types of uh, interchanges? Add grade, graded, अंडरपास, ओव्हरपास, ट्रम्पेट. एका हायवे वरनं म्हणजे इफ वन हायवे टर्मिनेट्स टू द अनादर हायवे देन वी यूज द ट्रम्पेट. पण मात्र इथे जागा खूप लागते, रिलक्टंट पॅच ही उरतं. आणि क्वाईट जर तुम्ही असं विचार केला की जागा कमी लागावी म्हणून शार्प टर्न घेऊ, बट इट इज मोर डेंजरस. देन द सेकंड पॉइंट कम अप टू द डायमंड इंटरचेंज, की एक फ्री वे असेल आणि एक मायनर असेल तर ऍट दॅट केस वी यूज द डायमंड इंटरचेंज. इथे जागा कमी लागते, इफेक्टिव्ह आहे जर ट्रॅफिक लाईट असेल तर. पण मात्र सगळं कॉस्ट कमी, सगळं बरोबर आहे, पण फक्त एवढंच आहे की एक मायनर रोड असायला पाहिजे, एक मेजर रोड असायला पाहिजे. कोव्हरलेफ आपण कधी वापरतो की जेव्हा दोन्ही मेजर रोड्स इंटरॅक्ट each other, then we use the coverleaf. But the again question is, एका ट्रम्पेटला रिलक्टंट पॅच राहिलाय तर ऑब्विसली कोव्हरलिफ्टला खूप जास्त जागा लागतं, म्हणून मोस्ट प्रोबेबली हा आउटर एरियामध्ये तुम्हाला बघायला मिळतं. पण अगेन द डिसएडव्हान्टेजेस, ड्रायव्हरला कन्फ्युजन होतं किंवा खूप जास्त जागा लागते. इट रिक्वायर्स द स्किल बिकॉज that sharp turning to 70 degree is really need a skills. So that is the disadvantage of the coverlip. Rotary interchange, rotary junctions, roundabout, even the traffic signages go through that. Mandatory कोणते आहेत, cautionary कोणते आहेत, information signages कोणते आहेत, कोणत्या शेप मध्ये असतात, कोणत्या कलरनी असतात. गो थ्रू दीज पॉइंट्स. जो सगळ्यांना खूप म्हणजे जो विचारण्यासारखा आहे आणि सगळ्यांना खूप प्रश्न आहे की व्हॉट अबाउट द मॉडेल स्प्लिट. So what is exactly the model split? The choice of accepting the transportation system is a model split. बघा, ट्रान्सपोर्टेशन प्लॅनिंग मध्ये काय काय इन्व्हॉल्व आहे? इन्व्हेंटरी, फोरकास्टिंग, इव्हॉल्विंग अल्टरनेटिव्ह प्लॅन्स, एडॉप्शन अँड काउंटिंग द स्टडीज. म्हणजे बघा, फॉर एक्झाम्पल सध्याच्या कंडिशन मध्ये लोक काय वापरतात? इफ यू टेक द एक्झाम्पल ऑफ द पुणे, सध्याच्या कंडिशन मध्ये मोस्ट प्रोबेबली लोक सेल्फ व्हेकल वापरतात किंवा बसेसने जातात. If we forecast the population of the Pune, it is going to be a huge population in the near 20 years. Obviously, if the population is changing, the land use at that area is going to change, right? Then we have to find out the solution. If that land use is changing, if Pune is expanding, then we should have some alternative plans. We cannot rely too much on the private system, or right now, whatever the buses we have, it should be so sufficient that it will carry this much amount of population, right? So आपण इथे काय करतो, we have the alternative plans की we should go for the metro and नियर एक्झिस्टिंग, म्हणजे जेवढी जेवढी फ्युचरला पॉप्युलेशन येणार आहे त्याला आपण सस्टेन करू शकू ऑन कॉस्ट बेनिफिट अनालिसिस. की बाबा फ्युचरमध्ये जेवढाही ताण वाढणार आहे त्याच्यापेक्षा आज मेट्रो प्रपोज केलेली बरी. देन अडॉप्ट इट, इम्प्लिमेंट दॅट प्रोग्राम, अँड ऑब्विसली इट इज अन विशियस सर्कल. कधी पण सॅटिस्फाय होत नाही कोणत्याही टाउनचं transport system. It's too good, everything. Obviously the future population is going to increase, again the transport system needs to be updated, so continuing study to access the impact. So what is the sequence of the transportation planning? For example, if I am going to some places,
So what is first is trip generation and trip purpose. की generate झाली, I need to go to the office for my work. So this is a trip generation and trip purpose. So then trip distribution, की आता मला जायचंय, right? So I distribute the trip. Then the question is from by which mean I will go. I will go by my vehicle, I will go by my private vehicle किंवा public transport system किंवा non motorized vehicle. So that is the choice of accepting that system, that is the model. And then the traffic assessment. At the end, I reach to that destination and then we assess the traffic. So जसं मी सांगितलं आता तुम्हाला की ट्रॅफिक जनरेशन अँड अट्रॅक्शन, द अमाउंट ऑफ ट्रॅव्हल जनरेटेड और अट्रॅक्टेड टू द डिफरंट लँड यूज झोन. देन फॉर द डिस्ट्रीब्युशन, दोन ईच झोन मधला जो काही मुवमेंट आहे दॅट इज द डिस्ट्रीब्युशन, बाय विच मीन दॅट इज द मॉडेल स्पीड. अँड देन ऍट द एंड the exact route or services which network I should use, that is the trip assessment. So first step in the 4-step model is the trip generation. Before that you use the land use data. जो खूप लोकांना प्रश्न आहे की मॅडम मॉडेल स्प्लिट वर प्रश्न येणार का, तर येस फॉर शुअर मॉडेल स्प्लिट वर 1 किंवा 2 प्रश्न तुम्ही एक्सपेक्ट करू शकता. मॉडेल स्प्लिटचे प्रश्न इज नथिंग बट द प्रोबॅबिलिटी. फॉर एक्झाम्पल मी एक एक्झाम्पल तुम्हाला सांगते. देर आर द 2 मोड्स. फॉर एक्झाम्पल एक कार असेल किंवा एक नॉन मोटराइज्ड व्हेकल असेल. सो युटिलिटी ऑफ फर्स्ट मोड इज 1.2 ईच अँड अदर इज 1.4. म्हणजे सपोज कार आहे तर 1.2 आणि एखादं नॉन मोटराइज्ड व्हेकल असेल तर 1.4. सो एस्टिमेट द प्रोबॅबिलिटी ऑफ फर्स्ट मोड. बघा प्रोबॅबिलिटी फाइंड आउट करायची की हाऊ मच तुम्हाला माहिती आहे व्हॉट इज प्रोबॅबिलिटी. नाव म्हणजे सगळ्यांना मॅथ्स मध्ये प्रोबॅबिलिटी झालेल्या आहे. इव्हेंट आणि व्हॉट एव्हर द इव्हेंट इज एक्सपेक्टेड इव्हेंट दॅट इज अप. सो एक्सपेक्टेड इव्हेंट इज फर्स्ट मोड. फर्स्ट मोड इज 1.2 आणि द टोटल युटिलिटीज ऑफ द इव्हेंट इज 1.2 plus 1.4. So according to that you can do the calculation and you can find the answer. एवढं इझी आहे मॉडेल स्प्लिट. इट इज नथिंग बट द प्रोबॅबिलिटी. आय होप तुम्हाला सगळ्यांना हा पॉइंट कळला असेल. ऑल द बेस्ट. उद्या बघूया आपण नेक्स्ट टॉपिक. थँक्यू. थँक्स अ लॉट.